ओम नमः शिवाय। सर्व शिव भक्तांचे शिव महापुराणकथेच्या अध्याय 422 मध्ये स्वागत। श्रोते, या अध्यायात आपण पाहणार आहोत उपमन्यूची तपश्चर्या। श्री गणेशाय नमः। ऋषी म्हणाले की वायुदेव धौम्यांचा मोठा बंधू उपमन्यू याने बाल्यावस्थेमध्ये दुधासाठी तप केले होते, तेव्हा प्रसन्न झालेल्या शिवप्रभूंनी त्याला क्षीरसागर दिला। त्याला लहान असतानाच शिवशास्त्रावर प्रवचन करण्याची शक्ती कशी प्राप्त झाली, शिवप्रभूंच्या सत्स्वरूपाला जाणून तो तपश्चर्येत कसा निमग्न झाला, तप करत असताना त्याला भस्माचे विज्ञान कसे प्राप्त झाले, रुद्राग्नीच्या परम वीर्यस्वरूप भस्माने त्याचे कसे रक्षण झाले, त्यावर वायुदेव म्हणाले की महर्षींनो, ज्याने ते तप केले होते तो उपमन्यू साधारण बालक नव्हता, तो महात्मा व्याघ्रपाद मुनींचा पुत्र होता, जन्मजन्मांतरींचा सिद्ध पुरुष होता। कोणत्या तरी कारणामुळे तो पदच्युत झाला, योगभ्रष्टतेमुळे मुनिकुमार म्हणून जन्मला। लहान असताना उपमन्यू आपल्या मामाच्या घरी राहत असे, तेथे त्याला थोडेसेच दूध प्यायला मिळत असे। एके दिवशी मामाच्या मुलाने हवे तेवढे गरम दूध पिताना पाहून त्याच्या मनात ईर्ष्या उत्पन्न झाली। तो आपल्या आईकडे गेला व म्हणाला की मलाही गायीचे गरम गरम स्वादिष्ट दूध पाहिजे, मी थोडेसे दूध पिणार नाही। त्याचे बोलणे ऐकून त्या तपस्विनी मातेला अतिशय दुःख झाले, तिच्या डोळ्यात अश्रू आले। तिने उपमन्यूला मायेने जवळ घेतले, त्याला हृदयाशी धरून प्रेमाने कुरवाळले। दारिद्र्यामुळे आपण आपल्या मुलाची साधी इच्छाही पूर्ण करू शकत नाही, या विचाराने ती व्यथित झाली, मनोमन विलाप करत होती, तिला काही बोलावे ना। तिचे मनोगत उपमन्यूला कसे करणार, तो रडत रडत वारंवार दूध मागतच राहिला। तिने त्याला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो ऐकेना। काय करावे तिला मोठा प्रश्न पडला। तेवढ्यात एक युक्ती सुचली, तिच्या पाशी वेचून गोळा केलेले थोडेसे धान्य होते, तिने ते दळले, त्याचे पीठ पाण्यात कालवले, ते कृत्रिम दूध त्याला प्यायला दिले, पण ते तोंडाला लावताच हे दूध नाही असे म्हणून त्याने टाकून दिले। पण ते पाहून उपमन्यूची आई अधिकच दुःखी झाली, तिने त्याला मांडीवर घेतले, माझ्या मस्तकाचे अवग्रहण केले, त्याचे डोळे पुसले आणि म्हणाली, बाळा रत्नांच्या नद्या स्वर्गात आणि पाताळात असतात, जे भाग्यहीन आहेत शिवभक्तीरहित आहेत त्यांना त्या दिसत नाहीत, ज्यांच्यावर शिवजी प्रसन्न नाहीत त्यांना राज्य स्वर्ग मोक्ष दूध यांची प्राप्ती कधीच होत नाही, त्या सर्व गोष्टी शिवकृपेने मिळतात, अन्य देवांकडून याचा लाभ होत नाही, त्यांच्यात निमग्न होणारे दुःखाने व्याकुळ होऊन भटकतात, आपण वनवासी आहोत भाग्यहीन आहोत, आपल्यासारख्यांच्या नशिबी कुठले दूध, आपण दरिद्री आहोत, आपल्याकडे सर्वच गोष्टींचा अभाव, मग मी तुला दूध कोठून देणार, तुझी समजूत काढण्यासाठी मी पिठाचे दूध बनवून दिले, पण तू टाकून दिलेस, तू दुधासाठी रडतोस हे मला पाहवत नाही, मी तुला माझी व्यथाही सांगू शकत नाही, एवढे मात्र खरे की शिवजींची कृपा झाल्याशिवाय तुला पोटभर दूध प्यायला मिळणार नाही। भगवान शंकर आपल्या भक्तांना त्यांच्या इच्छेनुसार फळ देणारे आहेत, धन आणि सर्व प्रकारची समृद्धी देणारे आहेत। जो मनुष्य पार्वती आणि गणांसहित असलेल्या शिवप्रभूंची आराधना करतो त्याचे कल्याण होते, त्यांच्या भक्तीने जे काही समर्पित केले जाते ते सर्व प्रकारची संपत्ती देण्यास कारणीभूत होते। आपण गेल्या जन्मी शिवभक्ती केली असती, त्यांच्या प्रत्यर्थ दान धर्म केला असता तर त्याचे फळ या जन्मी नक्की मिळाले असते, पण आपण कधी शिव आराधना केलीच नाही म्हणून हे दारिद्र्य प्राप्त झाले आहे, तुला दूध मिळत नाही याचेही हेच कारण आहे। पूर्वजन्मी भगवान शंकर आणि विष्णू यांच्या उद्देशाने जे काही दिले जाते तेच या जन्मात प्राप्त होते, दुसरे काहीही नाही। तिचे बोलणे ऐकून उपमन्यू म्हणाला की आई शोक करू नकोस, आपले सर्व चांगलेच होईल, जर भगवान शंकर आणि पार्वती विद्यमान असतील तर मी भक्तीने आराधना करून त्यांना प्रसन्न करून घेईल, मी त्यांच्याकडे दुधाचा सागर मागेल। आपल्या बुद्धिमान पुत्राचे तिने निर्धारयुक्त प्रगल्भ बोलणे ऐकून त्या मातेला फार आनंद झाला। ती म्हणाली, बाळा तू फार चांगला विचार केला आहेस, तुझे मनोगत जाणून माझे चित्त खरोखर प्रसन्न झाले आहे, भगवान शंकर सर्वांहून श्रेष्ठ आहेत, ईश्वरांचेही ईश्वर आहेत, सर्वांचे आदि कारण आहेत, हे विश्व त्यांनीच निर्माण केले आहे, ब्रह्मादिक देव त्यांचे दास आहेत, लोकांचे कल्याण करणाऱ्या शिवजींशिवाय आम्ही अन्य कोणालाही जाणत नाही, म्हणून इतर देवांचा विचार सोडून तू भक्तिभावाने आणि कायावाचे मने पार्षदगणांसहित सांब सदाशिवांचे भजन कर, देवादि देव शिवप्रभूवर दायक आहेत, नमः शिवाय हा त्यांचा मूलमंत्र आहे, हा शिवस्वरूप आहे, प्रणवासहित दुसरे जे 7 कोटी महामंत्र आहेत ते सर्व यातच लीन होतात आणि पुन्हा यातूनच प्रगट होतात, ते सर्व उत्तम फल देणारे असले तरी पंचाक्षरी मंत्र सर्वात श्रेष्ठ आणि प्रबळ आहे, इतर मंत्रांचा अधिकारानुसार उपदेश केला जातो पण हा मंत्र सर्वांनी म्हणावा अशी साक्षात ईश्वराची आज्ञा आहे, हा मंत्र सर्वांचे रक्षण करण्यास समर्थ आहे, म्हणून इतर मंत्रांचा विचार न करता तू फक्त शिव पंचाक्षरी मंत्राचा जप कर, हा मंत्र वैखरीने उच्चारू लागताच जे येथे दुर्लभ असे काहीही राहत नाही, हा मंत्र शैवांचे रक्षण करणारे परम दुर्लभ असरच आहे, हा मंत्र माझ्या आज्ञेने ग्रहण कर, याचा तत्परतेने जप कर, याच्या जपाने तुझे रक्षण होईल, हे उत्तम भस्म मी तुझ्या पित्याकडून प्राप्त केले आहे, हे विरजा होमाच्या अग्नीने सिद्ध झालेले असून महा आपत्तींचे निवारण करणारे आहे, मातेने उपमन्यूला तुझे कल्याण हो असा आशीर्वाद दिला, त्याने तिला नमस्कार केला, तिची आज्ञा शिरसा वंद्य मानून तो तपश्चर्येला निघून गेला। हिमालय पर्वतावर गेल्यावर त्याने 8 विटा रचून एक मंदिर तयार केले,
त्यात मातीच्या शिवलिंगाची स्थापना केली, त्यात पार्वती व गणांसहित अविनाशी महादेवांचे आवाहन केले, पंचाक्षर मंत्राने वनातील पाने फुले अर्पण करून त्यांची पूजा केली। अशा प्रकारे नित्य शिवपूजन करत त्याने प्रदीर्घ काळ तपश्चर्या केली। केवळ वायुभक्षण करून राहिल्यामुळे त्याचे संपूर्ण शरीर सुकून गेले। मरीची ऋषींच्या शापामुळे पिशाच झालेल्या काही मुनींनी त्याला पाहिले। वनामध्ये एकाकी तपश्चर्या करणाऱ्या त्या कृशकाय ब्राह्मण कुमाराला पाहून त्यांना मोठे नवल वाटले। आपल्या राक्षसी स्वभावाला अनुसरून ते त्याला त्रास देऊ लागले। त्याच्या तपश्चर्येत वारंवार विघ्न आणू लागले, पण त्यांच्याकडून एवढी पीडा होत असूनही उपमन्यू तपश्चर्येपासून जराही ढळला नाही। तो नमःशिवाय मंत्राच्या अर्थतेने जप करू लागला। त्या मंत्राच्या श्रवणाने त्या मुनींचा पिशाच भाऊ नाहीसा झाला। त्यांनी त्याला त्रास देणे बंद केले आणि त्याची सेवा करू लागले। त्याच्या तपश्चर्येच्या प्रभावाने चराचर विश्व प्रदीप्ताने संतप्त झाले। तर श्रोतेहो, इथे शिव महापुराण कथेतील अध्याय 422 समाप्त झाला आहे। पुढील अध्यायात आपण पाहणार आहोत उपमन्यूला वरप्राप्ती कशी झालेली आहे, भगवान शिवजी कसे प्रसन्न होत आहेत, आणि इथे श्रोतेहो आपला पुढील अध्यायात वायवीय संहितेचा पूर्वार्ध संपणार आहे आणि वायवीय संहिता उत्तरार्ध चालू होणार आहे। श्रोतेहो, फक्त शेवटचे उत्तर जे खंड आहे वायवीय संहिता आहे ही, यातील आपले फक्त शेवटचे 41 अध्याय राहणार आहेत। लक्षात घ्या श्रोतेहो, चॅनलवर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मागील अध्याय पाहिले नसतील, ऐकले नसतील तर ते सर्व ऐकून घ्या। लवकरच महाशिवरात्र आहे, ही महाशिवरात्र आपल्यासाठी चांगली जावो, तर शिवजींची आराधना करण्याचा अतिशय चांगला योग जुळून येत आहे। श्रोतेहो, नक्कीच शिवजींची आराधना करा, शिवजींना प्रसन्न करून घ्या आणि आपल्या जीवनाचे कल्याण करा, एवढे सांगेल। ओम नमः शिवाय।